नमस्कार काव्यरक्षक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज 10 जून जागतिक नेत्रदान दिवस. त्यानिमित्त आपण करू निश्चय नेत्रदानाचा ही कविता ऐकूया. करू निश्चय नेत्रदानाचा. विहंगम दृश्य असो वा अजोड कलाकृती, विहंगम दृश्य असो वा अजोड कलाकृती, जेव्हा वर्णन करण्यास शब्द थिटे पडती, जेव्हा वर्णन करण्यास शब्द थिटे पडती, तेव्हा नयनरम्य डोळ्याचे पारणे फिटले, तेव्हा नयनरम्य डोळ्याचे पारणे फिटले, नेत्रदीपक नेत्र सुकावले असे शब्द वापरते. जेव्हा वर्णन करण्यास शब्द थिटे पडती, तेव्हा नयनरम्य डोळ्याचे पारणे फिटले, नेत्रदीपक नेत्र सुकावले असे शब्द वापरते. सूर्य उगवता असो वा मावळतीचा, सूर्य उगवता असो व मावळतीचा, चमचमच्या चांदण्यांसह चंद्रनभीचा, सूर्य उगवता असो व मावळतीचा, चमचमच्या चांदण्यांसह चंद्रनभीचा, नदी सागर खग नग आग बर्फ सारे, नदी सागर खग नग आग बर्फ सारे, अगदी आरशात पाहतो चेहरा स्वतःचा. सूर्य उगवता असो मावळतीचा, चमचमच्या चांदण्यासह चंद्रनभीचा, नदी सागर खग नग आग बर्फ सारे, अगदी आरशात पाहतो चेहरा स्वतःचा, नेत्रेन सारे आनंदामुक्ती हर्षणी. या सगळ्या आनंदाच्या क्षणाला नेत्रेन सारे आनंदा मुक्ती मुक्ती हरक्षणी, दुःख त्यांचे जाणले तरी ते कमी. आपल्या किती त्यांच्यावर वाईट वाटलं तरी आपण त्याचं पूर्ण दुःख जाणू शकत नाही. नेत्रहीन सारे आनंदा मुक्ती हरक्षणी, दुःख त्यांचे जाणले तरी ते कमी. अशांच्या जीवनी उगवेल सूर्य आनंद घेऊनी, अशांच्या जीवनी उगवेल सूर्य आनंद घेऊनी, जर मरणोत्तर नेत्रदानाची दिली आपण त्यांना हमी, जर मरणोत्तर नेत्रदान दिली आपण हमी. कुणी रक्तदान श्रेष्ठदान म्हणती, कुणी रक्तदान श्रेष्ठदान म्हणती, अवयवदानाचे अनेक जण जगती, कुणी रक्तदान श्रेष्ठदान म्हणती, अवयवदानाने अनेक जण जगती, देहदान तर परमदान मानती, देहदान तर परमदान मानती, नेत्रदान अंधाना नव्याने जग धावते, नेत्रदान अंधाना नव्याने जग धावते. मरणोत्तर नेत्रदान ना देहाची हानी, मरणोत्तर नेत्रदान ना देहाची हानी, मृत्यूपश्चात नेत्र पाहती नव्याने, मृत्यूपश्चात नेत्र पाहती नव्याने. धन्यवाद देती जन्मभर तुम्हा कुणी, धन्यवाद देती जन्मभर तुम्हा कुणी, नेत्रदानाचा निश्चय करू आजच्या दिनी. चला नेत्रदानाचा निश्चय करू, नेत्रदानाचा निश्चय करू आजच्या दिनी. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली, कवितेला लाईक करा, तुमची कमेंट लिहा, तुम्ही स्वतः नेत्रदानाचा निश्चय करा. ही कविता तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. ह्या चॅनलला तुम्ही नवीन असाल किंवा जुने असूनही चॅनल सबस्क्राईब करायचं हवीर गेला असेल तर तो अवश्य करा. आता आपण पुढील आठवड्यात एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.